हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे नगरकडची मेथीची भाजी, सोप्या साप्या पद्धतीची आणि एकदम चवदार भाजी। साहित्य घेतले मी शेंगदाणे, तेल, हिरव्या मिरच्या, लसूण, टमाटर, जिरे, मोहरी आणि हिंग। चला तर मग आपण भाजीला फोडणी देऊया। आपल्याला पाहिजे तेवढं तेल टाकायचं। तेल थोडंसं कडक तापून घ्यायचं। हिंग, खूप मस्त भाजी होता आणि खायला जर नक्की या। मोहरी, जिरे आणि थोडासा कापून घेतला होता मी लसूण। चांगलं छानपैकी तडतडून देऊ आणि लसणाला गुलाबी कलर येऊ देऊ। भाजी धुवून घेऊ आता आपण। आपला लसूण गुलाबी झाला आहे। भाजी फोडणीला टाकू। भाजी हलवून घेऊ। थोडासा गॅस फुल करायचा। मला ना मेथीची भाजी खूप आवडते आणि त्याच्यासोबत ज्वारीची भाकर। थोडंसं मीठ टाकून घेऊ म्हणजे आपल्या भाजीला कडवटपणा येत नाही। आपण टमाटे कापले होते ते टाकू आता। चवीनुसार आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकतो। आपल्याला एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, टमाटे धुवून घ्यायचे। आपला मसाला दळेपर्यंत तोपर्यंत आपण पाणी टाकून थोडा वेळ शिजायला ठेवून देऊ। भाजीवर झाकण नाही ठेवायचं, कडवटपणा येतो तिला। शेंगदाणे टाकून घेऊ। लसूण आणि मिरच्या आपल्याला पाहिजे तेवढी तिखट करू शकतो। मी हे दळून घेते आता। थोडा वेळ मसाला परतून घेऊ आता। फुल गॅस करायचा। आता उकळी आली आहे, आता फक्त आपल्याला कमी गॅसवर ठेवून शिजवायची।
भाजी आवडली असेल तर शेजारची बेल दाबायला विसरू नका. आता मी तुम्हाला दाखवते ज्वारीची भाकर मेथीच्या भाजीसोबत. आता पाणी कोमट करून घेतलं होतं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं, भाकरीला चव येते. कोमट पाणी केलं की आपली भाकर चिरत नाही, तुटत नाही. आता फुल गॅस करून घ्यायचा. तव्याला छानपैकी ताव आला की भाकर आपली चिटकत नाही. भाकरीचं पीठ जितकं आपण कचा मळू तितकी छान भाकर आपली लागते. भाकरीचा गुंडा आपल्याला जितका पाहिजे तितका घ्यायचा. गुंड्याखाली आपण थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. आधी कडा थापून घ्यायच्या, आतमध्ये पण थापून घ्यायचं म्हणजे आपली भाकर मध्ये जाड राहत नाही. खूप मस्त भाकर होणार आहे. पाणी व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं, आपली भाकर कोडत नाही. आपल्याला भाकरीचं पीठ मळता मळता वरच्या तव्याच्या भाकरीकडं पण लक्ष द्यायचं. थोडासा कमी गॅस करायचा म्हणजे आपली भाकर कडक होती मस्त.
आता आपण तव्यावरची भाकर बघू. अशा प्रकारे आपली मेथीची भाजी, ज्वारीची भाकर, आपलं संपूर्ण ताट तयार झालं आहे. आपल्या गावाकडचं हे ताट आहे. हे बघून प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. आवडलं असेल तर लाईक करा.